तरी आमच्याकडे लाईट गेली असा आमचं सोमवार असा म्हणा आणि हिचे बघा बहिणीची भगिनी सेवा चालू असा प्यारी समज गई ही बहीण काय भाजी कापता आणि तर कोणाकडे लाईट असली तर पाट्या ही कशी खुसफुसतात बघा. आणि मी आता न्हावून बाहेर इलोय बघा केस बीस धुतलंय आता सुकवतलंय आणि आता लाईटर नाही लाईटर सुकवचे नाही तर आता अजून बाकीची मुंबईकर येऊची असतात त्यांच्यासाठी जेवण चालू असा कॅची भाजी कोणा होई असतात तर या खाव नको कमी पडेल आम्हाला नको येऊ आमका कमी पडते आज आमची मुंबईकर वाढतली अरे ये रे कोण परी हूं मैं अशी काय परीचं पाय दुखतं ही बघा फोटो बघतोय आणि फोटो का नावा ठेवतात मुझे अमीर को नहीं बाबा दे सोहम फोटो ये बघतो तो गरीबों को उठा आता आम्ही आलोय आमच्या एक बहिणीला आणि एक भावाला कोणाला होणार जीवा आली हो हो हाय बच्ची आम्ही घरी चाललो परत मेंबर ऍड झालेले आहेत मुंबईचे मेंबर ऍड झालेले आहेत पोचलो रिक्षेत बसलो है दिल लाया है बहार अपनों का प्यार क्या कहना मिले हम छलक उठा खुशी का क्या कहना एक पेपर मध्ये घालून ठेवलं माझ्यावर आंबा पोळी सुपत घातलं त्याला रिअल एफर्ट्स माझ्यासाठी एवढे आंबे जमून झालं थँक्यू. अरे बापरे रे देवा तांब्यांच्या खालती घालू आता तांब्यांच्या खालती घातले तर दिसतले तन्वी पडतात तिला रात्री तांब्याच्या खाली घातले की आवाज येतात यार दर्शनाची बघितलं बस काय आता दीदी अरे यार ये फंस गया सीएम मुंबईकरा इले त्यांना आंबे दिले आणि मुंबईकरांनी कितके आंबे खाल्ले बघा साला बघा इतकी बरी ठेवल्या ना अजून ताड बाकी आहे खाऊचे असत तन्वी तुका मग काय टॅडी झाली आहे मी गावी खाऊच्या तुझ्यासाठी नॉटंकी भरव भरव त्यांनी फक्त मग माका खोकलो योग लागलो पटकन दर्शन मोठ्याकडे जाऊया मूर्त काढून दर्शन खतरनाक औषध भरवला नेक्स्ट टाइम आडवे घालून त्याला भरवूया मम्मी आहे आडवे घालून मांडीवर आडवे घालायचं बंद कसं आता टेस्ट कशी होती औषधाची येते सॉरी गाईस गडबड झाली म्हणती बाहेर गेली Amazon jungle. This is Mausi and Didi. वाट मी अजून भी देखी भाव तरी गोरला नाव तुझं काळ जावरी मी चाकर मानी तू माझी कोकण परी गोरला नाव तुझं काळ जावरी मी चाकर मानी तू माझी कोकण परी हैया हो हैया धनंजय
माने ते जातात का? धनांची माने ते जातात का? घेऊ चांगले नाही व्हिडिओ घेऊ शकतो व्हिडिओ. काय त्या हाईट वाल्यानी रेगीस घ्या. ओ माय गॉड दीदी, येस यू कॅन डू इट दीदी, यू कॅन डू इट. हार मानली. ते काय हेच काय नको, अशी नको. हे बघ दीदी इथे बघ आतमध्ये शिकलेलो. घाई चिंच बघा आंब्याच्या झाडावर. देखा चिंच. आता मी झोपा गेलो तर आमच्या खाटीपुडी कानेटी गेलेली असा आणि आता कानेटी काढूच्यासाठी आम्ही सगळा उचलतलं. ही बेड सरकवतलो, नंतर आम्ही ते कानेटीक मारतलो आणि परत असा तसं सगळा लायतलं. बघा हे सगळ्यांना काढतात. मी पण जाते, नाही तर मग गाळी गावतले. तर काय आम्ही बेडच्या पाठी पण बघितलं. काय कधी कानेटी कानेटी, बट ती आम्हाला नाही भेटली अजून. सो आम्ही गपचूप झाडू मारून घेतली. आणि एवढा कचरा मिळाला बेडच्या मागून. पण आमची साफ करून डोंट वरी. काय झाडूचा काय. चला आता आम्ही कानेटी शोधून शोधून शेवटी अंथरून घातला आणि आमचा पॅलेस बांधला आणि आता मी झोपतो. चला बाय. जय